अनंत प्या, आनंदी रहा। राज्यसभेत शिवसेनेचा पराभव करत भाजपनं मिळवलेल्या यशानंतर कोकणात भाजपनं मोठा जल्लोष केला। केंद्रीय मंत्री नारायण राणे, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या उपस्थितीत हा जल्लोष करण्यात आला आहे। केंद्रीय मंत्री नाईक साहेब, जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार हो, आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राज्यसभेच्या निवडणुकीत जे यश संपादन केलं त्याबद्दल जल्लोष करण्यासाठी, विजय साजरा करण्यासाठी आमच्या आमदारांचं आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या सहकाऱ्यांचं हे अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत। मी एवढंच या विजयाबद्दल मी सांगेन, हा विजय माननीय मोदी साहेब, अमित शाह यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा हा विजय आहे। सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सर्व सहकारी महाराष्ट्रातले यांनी केलेल्या श्रमाचं एक फळ आहे। आमचे सगळे आमदार भारतीय जनता पक्षाचे निष्ठा आणि प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं। काही आमदार हॉस्पिटल ऍडमिट असताना लक्ष्मण जगताप आणि श्रीमती टिळक हे दोन्ही ॲम्ब्युलन्स मधून मतदान करायला आले।
ही त्यांची निष्ठा, प्रामाणिकपणाने पक्षाला दिलेल्या योगदानाचं मी अभिनंदन करतो. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.